सुखोबुद्धानि उपाद्दो सुखो सद्धम्म देशना सुखो संगस्स समगान तपो सुखो सुखकर आहे भगवान बुद्धाचा जन्म, सुखकर आहे सद्धम्माचा उपदेश, सुखकर आहे संघाची एकता। आणि म्हणून मी भदंत आनंद महाथेरो प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र भिक्खू संघ नागपूर, आजीवन सदस्य अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगया बोलत आहो। आज माझी मुलाखत, माझा कार्यक्रम आदरणीय सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते संघसेवक धम्मसेवक संघसेवक राष्ट्रीय एकात्मतेचे प्रचारक आदरणीय आमचे भूमेंद्र बागडे साहेब राहणार मौदा जिल्हा नागपूरच्या वतीने आजचा कार्यक्रमाचं आयोजन केलेला आहे आणि ते माझी मुलाखत घेत आहेत। म्हणून भूपेंद्रजी बागडे यांना, भूपेंद्र प्रभुदासजी बागडे यांना मी मंगलकामना देतो, परात यांना मंगलकामना देतो, यांचे सर्व मित्रमंडळींना कोटी कोटी मंगलकामना देतो आणि समस्त भारतीयांना, कारण बौद्ध धर्म हा मानवतावादी आहे, समतावादी आहे, स्वातंत्र्यवादी आहे, विज्ञानवादी आहे आणि म्हणून आज राष्ट्रीय एकात्मतेची गरज आहे। धम्म म्हणजे काय याची प्रेरणा देतो, बौद्ध धम्म म्हणजे नीती, नीती धम्म म्हणजे सील, सील म्हणजे करुणा, करुणा म्हणजे मैत्री, मैत्री म्हणजे धम्म, जगातील दुःख मुक्तीचा मार्ग धम्म, राष्ट्रीय एकात्मतेची शपथ म्हणजे बौद्ध धम्म। म्हणून बाबासाहेबांनी दिलेला धम्म हा कशासाठी आहे, आपण आपल्या गावात राहणारे समस्त 272 जाती, मग बौद्ध समाज, मुस्लिम समाज, पाटील समाज, तेली समाज, कोष्टी समाज, देशमुख समाज, राजपूत समाज, सिंधी समाज, मारवाडी समाज, ब्राह्मण समाज, जेवढे काही असतील त्यांनी आपलं नातं बंधुभाव प्रेमानं आपल्या वस्तीमध्ये वागलं पाहिजे, ते प्रेम सदैव टिकून ठेवले पाहिजे, एकमेकाच्या दुःखासुखामध्ये सहभागी झाले पाहिजे आणि आपल्या आपसातील मतभेद बाजूला टाकून सर्वांनी विचारांनी आचारांनी वागलं पाहिजे। हा बाबासाहेबांचा संदेश आहे, हा राज्य घटनेचा संदेश आहे आणि राज्य घटना म्हणते राज्य, राज्य राष्ट्रीय राज्य घटना या राज्याची संपत्ती आहे, या विश्वाची संपत्ती आहे, या विश्वाचा अनमोल खजिना आहे। आणि म्हणून बाबासाहेबांनी नुसतं बुद्धाचे नेते नव्हते, सगळे जगाचे नेते होते, सर्व समाजाचे नेते होते आणि सर्वांना एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे। त्याच्यामध्ये बाबासाहेबांना कोणालाही लहान मोठं समजलं नाही, कोणालाही उंच नींच समजलं नाही, समान हक्क सर्वाला प्रदान केलेला, स्त्रीला समान हक्क दिलेले आहे। म्हणून मी एक संदेश देतो, संदेश बाबासाहेबांचा की आपण जे गावामध्ये अशुभनी कार्य घडत असेल, दारू पिणे, झगडा करणे, मारामाऱ्या करणे, आतंकवाद फैलणे, एकमेकाचे डोके फोडणे, कोणी कोर्टात जाणे, कोणी पोलीस स्टेशनमध्ये जाणे, कोणी जीवानिशी जाणे, असे जे अशुभनीय कार्य घडत आहे या अत्यंत वाईट कृत्याला आपण आळा घातला पाहिजे आणि एकमेकाला मैत्रीचं नातं जोडलं पाहिजे। याच्यामध्ये जाती दोन आहे, स्त्री आणि पुरुष, जात म्हणजे जन्म होते, जातीचा काही विषय नाही चालला, आचार आणि विचार आणि उचार। मनुष्य ज्ञानानं मोठा नको, शिलानं मोठा असो, शिलाचा अलंकार हा सगळ्यात श्रेष्ठ अलंकार आहे, राहणी मानण्यावर नाही, तुमच्या उंच आचरण्यावर तुम्ही तुमचं जीवन घडते आहे। आणि म्हणून मी एकच संदेश देतो की आपला महाराष्ट्र कसा घडवा, भारत कसा घडवा, एकमेकाचे प्रेम नातं कसं ठेवा। तुमच्या समोर बाई आली, तुमच्या बरोबरची आहे का ते ताई, मग तुमची बहीण आहे, एक ताई दुसरी आली तुमच्यापेक्षा मोठी आहे का तुमची आई आहे, लहान आली का ते मुलगी आहे, अशा नजरेनं पहा। म्हणजे गावात कोणते अशुभने कार्य घडणार नाही, जगात घडणार नाही, पंचशिलाचं प्रतिज्ञा घ्या, आचार विचार घ्या, तेव्हाच आपलं गाव आदर्श होईल, आपला देश आदर्श होईल, आपलं जग आदर्श होईल। आणि आपले रक्षक आहेत, कोण आहेत रक्षक, BSF सीमा सुरक्षा बल, आर्मी, महार रेजिमेंट आणि CRPF पोलीस दल,
पोलीस दल आपला रक्षक आहे, त्यांचा आदर करा, कायद्याचा सन्मान करा आणि निसर्गाचे नियम पाळा, वन प्राणी मात्रावर दया करा आणि जे काही भगवान बुद्धाला दिलेला धम्म हा दुःख मुक्तीचा मार्ग आहे, शांतीचा मार्ग आहे या जगात। बुद्धाचा संदेश म्हणजे शांतीचा संदेश तेव्हाच्या जगात शांतता नांदेल, भगवान बुद्धाच्या मार्गानेच शांतता नांदेल, आचार विचारान शांतता नांदेल। संतांचे विचार घ्या, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज बोधिसत्व होते, असे अनेक संतांनी सुद्धा बहुजनाच्या हितासाठी बहुजनाच्या सुखासाठी कार्य केलं। म्हणून आपण काय करा, कुशल कर्म करा, अकुशल कर्म करू नका, शुभ कार्य करा, अशुभ कार्य करू नका आणि आपला उद्धार आपणच करा, विष्णूचे गुलाम बनू नका। आ लक्षात ठेवा, कार्यकर्ते बना, कार्यकर्ते बनू नका, एकमेकाचा देश करू नका, याला धम्म म्हणतात, याला संघ म्हणतात। आणि म्हणून सर्वांनी हाच संदेश लक्षात ठेवून आचरण करावं एवढीच मी अपेक्षा करतो। जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र।